हाय व्ह्युअर्स, मी सुवर्ण. आज आपण पाहणार आहोत चण्याची उसळ. हरभऱ्याच्या घुगऱ्या किंवा तुम्ही ह्याला सोलीसुद्धा म्हणू शकता. तर चला बघूया हरभऱ्याच्या घुगऱ्यांची रेसिपी. हे हरभरे आहेत, काबुली चणे आहेत. हे मी 10 ते 12 तास भिजू घातलेले आहेत. आता याला आपण वाफवून घेणार आहोत. मी कुकरमध्ये वाफवते आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही वाफवू शकता. मला थोडी घाई आहे म्हणून मी गरम पाणी टाकूनच वाफवायला ठेवते. त्यामध्ये अर्धा चम्मच किंवा त्यापेक्षा कमी हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि गॅसवर आपण कुकर ठेवून देणार आहोत. चला आता आपण करणार आहोत की मसाल्याची तयारी. खोबरं मी कट करून घेतलेलं आहे. त्याला तव्यावर छान परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे छान व्यवस्थित. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते काढून घेऊया. आणि आता आपण एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो कट करून घेतला. आता त्यालाही छान भाजून घ्यायचं आहे. तर कांदा आपला भाजलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं वाटून घेणार आहोत. त्यामध्येच आपण लसूण आणि आलं टाकणार आहोत. हे स्टेप बाय स्टेप मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं की व्यवस्थित होतं. एकत्र टाकलं तर खोबरं व्यवस्थित निघत नाही. आता कांदा फिरवून घेणार आहोत. आपला मसाला रेडी झाला आहे आणि आपला चणे पण झालेले आहेत. असं दाबून बघायचं, एवढे शिजू द्यायचे आहेत. आता आपण बघणार आहोत मसाल्यासाठी काय लागणार आहे. मिरे आहे, स्टार फूल, कलमी, 2 लवंगा, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि आपण कांदा, खोबरं, लसूण, आल्याचं जे वाटण बनवलेलं आहे ते वाटण आहे. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो. आपण कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये 2 माप तेल घेतलं आहे मी. तुम्हाला कमी जास्त तुम्ही तेल करू शकता. तर तेल तापलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्वात आधी मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की मग जिरं. त्यानंतर आपले सगळे जे मसाले आहेत ते सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे कलमी, लवंगा, स्टार फूल, मिरे आणि आता टाकणार आहोत आपण कढीपत्ता. त्यानंतर आपण आपलं वाटण टाकून घ्यायचंय आणि व्यवस्थित मिक्स करायचंय तेलामध्ये. त्यानंतर आपण टाकून घेणार आहोत मिरची. तुम्ही आधी पण मिरची, कांदा, टोमॅटो टाकू शकता, पण मला थोडेसे असे कचवट आवडतात म्हणून मग मी नाही टाकत. आणि ते थोडेसे कच्चे राहतात तर ते छान लागतात उसळ खायला. त्यामुळे मी मागून टाकते मसाला पूर्ण झाल्याच्या नंतर. आता याला थोडं होऊ द्यायचं. होण्यासाठी थोडं यामध्ये मीठ घालायचं आणि लक्षात ठेवायचं मीठ थोडंसं घालायचं आहे, कारण आपण चणे शिजवताना सुद्धा त्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. आणि हे आता झालेलं आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया यामध्ये. यामध्ये आपण सर्वात प्रथम टाकणार आहोत गरम मसाला. त्यानंतर टाकायचा आहे म्हणजे आम्ही नेहमी वापरतो अभ्यंकरचा मिक्स मसाला. तुम्ही तो टाकू शकता किंवा
दुसरा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर हळद, लाल तिखट, आणि हे सगळे मसाले व्यवस्थित होऊ द्यायचे, छान परतून घ्यायचे. आता हे व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता आपण यामध्ये आपले शिजलेले जे चणे, हरभरा जे काय म्हणता तुम्ही ते टाकून घ्यायचंय. आमच्याकडे याला हरभरेच म्हणतात. तर मिक्स करायचंय. आवडीनुसार त्यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. जर तुम्हाला घट्ट आवडत असेल तर घट्ट ठेवा. थोडंसं पाणी करायचंय, रस्सा बनवायचा आहे तर रस्सा बनवा. याला आता छान उकळू द्यायचंय. तुम्ही बघू शकता आता उकळी आली आहे. आपण यामध्ये टाकणार आहोत मॅगी मसाला. मी पूर्ण 1 पॅकेट टाकते कारण ही माझ्या पूर्ण फॅमिलीसाठी आहे. आणि आता उकळी आलेली आहे, छान तरी दिसायला लागलेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. आणि झाली आपली हरभऱ्याची उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.